नमस्ते, मी श्रुती. परत थांबली ना मी. स्टार्ट. बरं. हां स्टार्ट. नमस्ते, मी श्रुती. आज आपण फ्लावर मटरची भाजी बघूया. आधी आपण मटर शिजवून घेऊ. मटर चांगले धुतलेले आहे. ते आता शिजायला ठेवले. आता भाजीसाठी आपण वाटण तयार घेऊ. त्याच्यासाठी मी 3 मिरच्या, 1 कांदा, पाव काय बोलतात त्याला, म्हणजे थोडासा खोबरा हा, घेतलाय तिने, थोडासा. पाव तुकडा, वडापाव. असा एवढासा तुकडा. वडापाव नाही. खोबऱ्याला काय बोलतात सांग मेजरमेंट मध्ये? कोकोनट. अरे मेजरमेंट मध्ये म्हणजे आपण कसं मेजर आता करतो? तुकडे किलोवर. घेतले. पाव किलो खोबरं घेतलंय. पाव किलो खोबरा घेतलाय. पाव किलो नाही म्हणजे पाव कप. हा, पाव कप पाव खोबरं कप घेतलंय. खोबऱ्याचे तुकडे घेतले असं. हा कढीपत्ता, 2 इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक टोमॅटो. आता तू पहिलं 2 चमचे तेल तापत ठेवलंय. त्याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेऊ. तर खोबरं आपलं थोडं ब्राऊन झालंय. आता आपण त्याच्यामध्ये लसूण, आलं, कढीपत्ता, मिरच्या, कांदा टाकू. सर्व एकदम टाकलंय ना. आपण चांगल्याला भाजून घेऊ. 1 टोमॅटो टाकू. इकडे 2 मिनिटं ढवलून घेते तिने. हा. टोमॅटो पण मऊ करून घ्यायचं. तर मार्गशीर्ष आलाय, उपवासाला रोज रोज भाजी काय बनवायची, तर ही अशी वेगळ्या पद्धतीने एकदा करून बघा. त्याच्यात आपण अर्धा कप पाणी होतो आणि हे सगळं शिजवून घेऊ. झाकण मारून शिजवून घेऊ. 2 मिनिटं शिजवून घेऊ. मटर आता आपले शिजले. आपण गॅस बंद करू. 2 मिनिटं झाली आहेत. आता 2 मिनिटं झाले, आपण ढवळून घेतलंय. तुला एक गोष्ट सांगते मागच्या रेसिपीची. मशरूमची भाजी बनवली ना, तर मला मम्मी बोलली घरी पण मशरूमची भाजी बनव. तर मग दुसऱ्या दिवशी मम्मी दुकानामध्ये गेली मशरूम आणायला. तर दुकानवाला मम्मीला म्हणाला की सगळेजण मशरूम का घेऊन जात आहेत. रेसिपी बघून सगळेजणांनी मशरूम घेऊन गेले आणि बनवली पण, आणि मला सांगितलं पण बनवली. पण ते म्हणजे मी जोपर्यंत त्यांना बोलली ना की मला फोटो पाठवा, त्याच्या पहिले त्यांनी खाऊन टाकलेली. अच्छा, म्हणजे मशरूम वाल्याचा पण धंदा झाला आणि तो भाजी विचारत पण. होता की मशरूम क्यों लेके जा रहे हैं. हा. असं. त्याला बोललं तर मशरूम का भाव बढ़ने वाला है ना. मशरूम कधी नाही असं बोलायचं. मग माझी मम्मी 2 पॅकेट घेऊन आली. सगळे घेऊन जातात म्हणून 2 पॅकेट घेऊन आली. आता हे आपण प्लेट मध्ये काढून घेऊ. आता हे आपल्याला थंड करायचं आहे. तर आपण हे वाटण खाली गार करून घेऊया. दिल कुठे विचारत नाही. मध्ये झोपले ती. कशी झोपले मग. तर तुझं आता काही ढवळायचं नाही वाटत थंड होईपर्यंत. मग जा जरा दिलला हात फिरव. नको. नाही जरा जा. एक नाही तिखट आहे जा. एक कमेंट होते ना की तुझी भीती पण गेली. हा मग जरा. कसं फिरवायचं बघ. हे इकडे इथे थोडी. इकडे काय नाही होत घे. इकडे फिरव. कुठे फिरवते. इथे पाठीवर. पोटावर फिरव नको. आता ती झोपली आहे ना, पोटावर फिरव. उठली मग नाही उठत ग. पोटावर फिरव. पोटावर करंट येतात. करंट असा फिरव. हे बघ. एकदा फिरवलं की नाही वाटत काय. हे बघ, हे बघ असं. नको, हे बघ, तिथे हे बघ. नको. नाही इथे कसं लागतंय बघ तिचं. हे बघ. मला पकडता येते. मला पकडून काय होणार आहे. का नाही होते. काय होते. बस इतकंच बस. पण आज तू आल्यावरती उड्या मारत होती. हो इथे मग तिला बघून मी गचकत होती. चल आता आपलं बघू. आता आपलं इथे तेल गरम झालंय. त्याच्यामध्ये आता मी फ्लावर तळून घेते. अशा तळण्याने फ्लावर तळण्याने काय होतं, तो फ्लावर भाजीमध्ये गेल्यावर त्याचा चुरा होतो ना, तसा त्याचा चुरा होत नाही. म्हणजे कुस्करत नाही फ्लावर आणि त्याचे जसे जसे पीस राहतात. म्हणून थोडासा फ्राय करून घ्यायचा. आता हा फ्लावर झालाय आपला, असं गोल्डन कलर येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. मस्त फ्राय झालाय आणि सुगंध मस्त आला ना याला. छान आलाय. तेल उतरून काढून घ्यायचं.
आता आपण हे वाटण मिक्सरमध्ये काढून घेऊ. गार झाल्याने थंड झालाय, छान झालाय. इथे आपलं वाटण बारीक करून झालंय. आता इथे आपल्या फोडणीसाठी तेल तापलंय, त्याच्यात आपण जिरं टाकून घेऊ. अर्धा चमचा तिने जिरं घेतलंय. आता जिरं फ्राय झालं की त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून. हे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. तर हे सगळे मसाले टाकून घेऊ. वाटण ऑलरेडी शिजलं होतं, त्यामुळे ग्रेव्ही जास्त फ्राय करायची गरज नाही. आता आपण त्याच्यामध्ये हे फ्राय केलेले फ्लावर घालू आणि मटर घालून घेऊ. चांगलं मिक्स करू. ही भाजी या टाइमला चांगली, कारण आता सीझन आहे ना मी मटरचे, मार्केटमध्ये मटर आले. मार्गशीर्ष महिन्यातले आपले उपवास पण चालू झालेत ना, मग आपल्याला वाटतं ना उपवासाला काय भाजी बनवायची. आता सीझन चालू झालेलं आहे भाजीचं, भाज्या यायला लागलेत. तर अशी आपण काहीतरी भाजी आणायची आणि अशी मस्तपैकी श्रुतीच्या याच्यामध्ये भाजी करायची, जशी श्रुतीने केलंय तशी. श्रुतीच्या स्टाईलमध्ये. श्रुतीच्या स्टाईलमध्ये अशी भाजी बनवा, साधी आणि सोपी. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ टाकू. मी इथे अर्धा चमचा मीठ घेतले. म्हणजे आपली भाजी रेडी आहे ऑलमोस्ट आहे ना. आता आपण या भाजी अर्धा कप पाणी घालून घेऊ. आता आपले काय मटर शिजलेले आहे, फ्लावर पण फ्राय झालेलं आहे. आता आपलं कसं एका कडामध्ये भाजी शिजेल. हो. आता आपण फुल गॅसवर 5 मिनिटं उकळ काढून घेऊ. आता आपण ही 10 मिनिटं भाजी शिजवून घेतली आहे. श्रुती बोलली होती 5 मिनिटासाठी झाकण मारते, तर म्हटलं आता शिजतंय तर शिजू दे, मग मी तिला आवाज नाही दिला. म्हटलं 10 मिनिटात भाजी तयार होईल. पण एकदम व्यवस्थित झाली 10 मिनिटात. एकदम मस्त झाली. कोथिंबीर श्रुतीला आवडते, कोथिंबीर आवडते. म्हणजे कधी पण श्रुती तुमच्या घरी आली की कोथिंबीर द्या खायला. कोथिंबीर मला डिश मध्ये आवडते. Dish मध्ये. श्रुतीच्या फ्रेंड जर बघत असतील ना आणि त्यांना माहिती नसेल तर श्रुतीला पहिलं आहे ना तुम्ही कोथिंबीर द्या खायला. श्रुती तुम्हाला देत नाही ना रेसिपी बनवून आले की असं नाही नाही, मी प्रत्येक वेळेस जाते तेव्हा काय ना काही घेऊन जाते. व्हेरी गुड व्हेरी गुड. पण आली ना काय पण घेऊन तर कोथिंबीरच द्या परत. आता आल्यावर season आले, सगळे गड्डे आणून ठेवतील ते घरामध्ये, घालून ठेवतील, बरोबर आहे. मग प्रॉब्लेम होईल. आता तुला मी सांगते काय, ही आता आपली भाजी कम्प्लीट झाली, तर तुला ही भाजी जर टिकवायची आहे 2 दिवस, 2 दिवस तुला फ्रीज मध्ये ठेवायची आहे आणि तुला तर संपणार नाही, तर तू काय करायचं माहितीये, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅस करून, आता तू बंद केलाय, मीडियम गॅस करून आहे ना स्लो वर 2 मिनिटं ठेवायची, म्हणजे त्याला वरती आहे ना तरी सुटते. म्हणजे आतमध्ये ते फ्लावर मध्ये मटर मध्ये ते आपलं तेल गेलेलं असतं ना, तो बाहेर येतो आणि ती वरची तरी पकडते. ते तरी तेल सुटलं ना की लोणच्यासारखं, मग ती आपली टिकते. मग ती आपली भाजी खराब नाही होत. मिसळ उसळला पण आपण जेव्हा ठेवतो ना 2 मिनिटं स्लो गॅसवर मग तरी येते ना. तरी येते वरती. चिकन मटन लागतं. मग ते तेल वरती सुटलं ना की समज तू फ्रीज मध्ये जर भाजी ठेवली आहेस, कदाचित तुझ्या शिल्लक राहिलेली असेल तर काय होतं, ती भाजी मध्येच राहते आणि तेल आजूबाजूला असतो, तेलामुळे ती भाजी खराब होत नाही. आता आपण गॅस बंद करू. खाली उतर. तरी बघूया वरती बघ. ती बोलते तसा, ती भाजी बोलते ना, छोटी मुलगी आहे 2-3 वर्षाची, ती बोलते तिला साडी नेसवली होती ना, छोटी साडी असते ती साडी नेसवली आईने बरोबर, तिने हा पदर आहे ना पूर्ण असा इकडे घेतला. ते म्हणते ये तू ऐसा तू करतीये, तर नाही पेट दिखाना चाहिए, पेट अच्छे दिखता है. 0 फिगर असेल. कोण केवढी आहे छोटी बाणी एवढीशी. छोटी मुलगी. हा. हे आपली श्रुतीने भाजी बघा मस्त उपवासासाठी तुम्हाला खास बनवली आहे.
फ्लावर मटरची. उपवासाचा म्हणजे उपवासाला खायला उपवासाच्या नाही, दिवशी उपवास सोडायला. म्हणजे असं ज्या दिवशी नॉनव्हेज नाही खाऊ शकत नाही तुम्ही. खात तुम्ही. आणि आता उपवास चालू झाले तर 1 महिना उपवास आहेत. आता काही काही माणसं आपल्यासारखी घरामध्ये 1 महिनाभर नॉनव्हेज करत नाही. बरोबर, आपण नाही करणार. आपल्याला तर 1 महिना आपल्याला व्हेजिटेबलच खायचं आहे. हम्म. मग त्याच्यासाठी आपण रोज व्हेजिटेबल काय बनवायचं, भाजी काय बनवायची, तर श्रुतीने आपल्याला मस्त भाजी दाखवलेली आहे. अशी आपण आता बनवायला सुरुवात करूया.